नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय घुगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. चेन्नई सुपर किंग्सनं गुजरातचा 5 विकेट्स राखून पराभव करत 5व्यांदा आयपीएलचं विजेतेपद पटकावलंय. चेन्नईला शेवटच्या 2 चेंडूत 10 धावांची गरज होती आणि रवींद्र जडेजानं षटकार आणि चौकार मारून आपल्या संघाला चॅम्पियन बनवलं. हायकोर्टानं फेटाळली 2000च्या नोटांवरील याचिका. ओळखीच्या पुराव्याशिवाय नोटा जमा करायला भाजप नेते अश्विनी यांनी दिले होते आव्हान. नागपूरनंतर पुणे जळगावच्या मंदिरामध्ये ड्रेस कोड लागू. तोकडे कपडे घालणाऱ्यांना प्रवेश मिळणार नाही. पंतप्रधानांनी ईशान्येतील पहिल्या वंदे भारतला हिरवा झेंडा दाखवला. गुवाहाटी ते न्यू जलपाईगुडी रेल्वे 5.5 तासात 411 किलोमीटर अंतर कापणार. अमित शहा 3 दिवसांच्या मणिपूर दौऱ्यावर. कुकी मेइती संघटनांना भेटणार. रविवारच्या हिंसाचारात एका पोलिसासह 5 जणांचा मृत्यू. माड्याचीवाडी ग्रामपंचायत मार्फत करण्यात आलेल्या जलजीवन मिशनच्या झालेल्या चुकीच्या सर्वेमुळे रायवाडी येथील ग्रामस्थ योजनेपासून वंचित राहिले. त्याबाबत या वाडीतील महिला वर्ग आणि ग्रामस्थांनी सोमवारी सकाळी माड्याचीवाडी ग्रामपंचायत कार्यालयात घागर देऊन धडक देत प्रशासनाला धारेवर धरलंय. बांदा दोडामार्ग रस्त्यावर पानवळ येथे गव्यारेड्यानं दुचाकीला धडक दिल्यानं डेगवे येथील दूध व्यावसायिक सागर स्वार हे जखमी झालेत. त्यांच्या दुचाकीवरील 40 लिटर दूध रस्त्यावर सांडल्यानं नुकसान झालंय. दोडामार्ग व गोवा राज्याच्या सीमेवरील भारत पेट्रोलियम कंपनीचा पेट्रोल पंप अज्ञात चोरट्यांनी रविवारी फोडला. ही घटना सोमवारी सकाळी उघडकीस आली. यावेळी चोरट्यांनी 16 लाख रुपयांची रोकड लंपास केल्याची तक्रार पेट्रोल पंप मालकानं गोवा दोडामार्ग पोलीस दूरक्षेत्रात केली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुणे लोकसभा मतदारसंघाच्या होणाऱ्या पोटनिवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वाद सुरू असतानाच आता या वादात ठाकरे गटाचे शिवसेना खासदार संजय राऊत यांनी उडी घेतली आहे. गेल्या निवडणुकीत पुणे लोकसभा मतदारसंघातून भाजपचे गिरीश बापट विजयी झाले होते. बापट यांच्या निधनामुळे येथे पोटनिवडणूक होती आहे. विनायक राऊत यांनी मी ठाकरे यांच्या संपर्कात असल्याचं वक्तव्य केलेलं होतं ते धादांत खोटं आहे. त्यामुळे राऊत यांनी 2 दिवसात आपलं म्हणणं मागे घेतलं नाही तर कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल असा इशारा मंत्री शंभूराज देसाई यांनी दिलाय. वाढत्या महागाईवर केंद्र सरकारचं लक्ष असून वेळ येताच बँकांचं खासगीकरण केलं जाईल असे संकेत केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिले. खासगीकरणाच्या मुद्द्यावरून विरोधकांनी सरकारवर यापूर्वीही टीका केली होती. उष्णतेचा पारा वाढल्यानं कुडाळ तालुक्यातील पाट तलावाच्या पाणीसाठ्यामध्ये मोठी घट झाली आहे. यावर्षी वाढत चाललेल्या उष्णतेचा परिणाम पाट तलावाच्या पाणी पातळीवरही पाहायला मिळतोय. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभरातील अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आताच सबस्क्राईब करा. फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.